Welcome viewers, Namaskar, Yokar. Welcome once again to the studios of Prudent Media for this week's episode of Journo Speak. Just to remind you, Journo Speak is a unique program in which I, Dilip Prabhudesai, a non-journalist, interviews two of Goa's leading journalists on a topic that is relevant to Goa and Goans today. तर आज आमच्या स्टुडिओत आमचे मानेस्त आसात पयली सुवातेर बाब रामनाथ पै रायकार जे स्पेशल कॉरेस्पॉन्डंट नवीन टायम्सचे आसात. वेलकम टू प्रुडंट रामनाथ बाब. आणि दुसरे आमचे मानेस्त आसात नागेश गाडे जे उपसंपादक सनातन प्रभातचे आसात. गाडे साहेब तुम्हाला पण येवकार प्रुडंटच्या स्टुडिओत. आणि आयचो आमचो विशय आसा आतां चवथ लागीं पावल्या आणि ते निमित्तान एक विशय जो कंटिन्युअसली लोकांच्या मनात आसा ताजेर एक कितें तरी क्लॅरिटी मेळची म्हणून हो विशय आज घेतला. आणि तो विशय आसा शुड रिलिजियस रिच्युअल्स ऑर डिस्प्लेज बी अलाउड इन गव्हर्मेंट ऑफिसेस ऑर बिल्डिंग्स. आणि म्हणजे धार्मीक जे म्हणजे फॉर एक्झाम्पल चवथ मनयतात, सत्यनारायण पुजा करतात, लादीन मीस करतात, गव्हर्मेंट ऑफिसांनी करतात, हे खरेंच आमचे संविधानाक धरून आसा. हे अलाव करचे खरेंच सरकारान की हाजेर एक ठाम भुमिका कितें घेवची हे विशयाचेर आमचे चर्चा करतले रामनाथ बाब आणि नागेश बाब. तर रामनाथ बाब विल स्टार्ट विथ यू. क्वेश्चन, शुड रिलिजियस रिच्युअल्स ऑर डिस्प्लेज बी अलाउड इन गव्हर्मेंट ऑफिसेस ऑर बिल्डिंग्स, हाजेर तुमची प्रतिक्रिया कितें? हो विषय असो आसा की हाजेर एकदम एक्स्ट्रीम भूमिका सडनली घेवपाक जायना. म्हणजे टोकाची भूमिका आमी घेवंक शकना, करचेच न्ही किंवा जावकूच जाय अशें दोन उतरां हाका आसूंक शकना. आनी हे हांव सांगता की डिप्लोमॅटीक उत्तर न्ही. कित्याक तर हाजें कारण अशें आसा, बाकीचे कार्यक्रम जाता की कल्चरल जाता, सांस्कृतीक कार्यक्रम जाता, कांय गव्हर्मेंट ऑफिसांनी तांचे गव्हर्मेंट एंटरटेनमेंट डे म्हणून आसता किंवा ऑफिस डे म्हणून आसता, ते एक वेगळ्या तरेचे कार्यक्रम आसता. कित्याक ताका जी सेन्सिटिविटी आसता, म्हणजे कितें संवेदनशीलता आसता, प्रत्येकाचे धार्मीक भावना आसता, ती निगडीत नासता. तातूंत एक मनोरंजन असो एक ताजो विशय आसता. पूण हे धार्मीक जी कार्यावळी जाता त्यो मातश्यो एक वेगळ्या आंगान, वेगळ्या पर्स्पेक्टिवान पळोवपाची गरज आसा. म्हाका याद जाता की कांय वर्सां पयलीं फाटले सरकारान ताजेर पयलीं अशें करचें न्ही म्हणून अशें बंदी हाडिल्ली. आनी मागीर ताजेर तरेतरेच्या धर्माचे जे लोक काम करता ऑफिसांनी तांणी ताजेर एक खवदळ कसो जालो. आनी मागीर सरकारान सांगलें की तुमी करूंक शकता, पूण तुमी शेनवार किंवा आयतार ज्या दिसा काम नासता त्या दिसा करचें. म्हज्या कोतान अशें आसा की अशे कार्यावळी जर लोकांक त्रास जायना, लोकांक म्हणजे जे लोक त्या सरकारी कार्यालयांनी कामाक येता तांकां जर त्रास जायना जाल्यार जरूर करचें. कितें आसा की ही जी जागे आसता हे सरकारी ऑफिसां ती भौसाची जागे आसता, पब्लीक, दे आर पब्लीक प्लेसीस. आनी थंय तरेतरेच्या धर्माचे लोक येता, हिंदू, मुसलमान, क्रिस्तांव, पारसी, तरेतरेचे सगळे म्हणजे धर्माचे बंधन ना. आनी ताका लागून अशें आसा की ह्या लोकांक मूळ जे उद्देश आसा ह्या सरकारी कार्यालयाचो तो असो आसा की ह्या लोकांचें काम जावचें, ते ज्या कार्या खातीर ती ऑफिसां स्थापन जाल्लीं आसता तें काम जावचें आनी तांकां त्रास जावचो न्ही. जर त्रास जायना तांकां आनी ते त्रास जायनासतना हे जर धार्मीक कार्यावळी जाता जाल्यार त्यो अवश्य करूंक दिवच्यो अशें म्हजें मत आसा. नागेश साहेब, रामनाथ म्हटलं की प्रोवायडेड सर्टन कंडिशन्स आर मेड यू कॅन अलाव दिस. दुसरा एक मुद्दा आहे की स्टेट आणि रिलिजन ह्याच्यातला एक फरक असायला पाहिजे असं एक थिअरी आहे की स्टेट शुड नॉट गेट मिक्स्ड अप विथ रिलिजन. आता ह्या ह्याच्यात स्टेट म्हणजे इज रिप्रेझेंटेड बाय गव्हर्नमेंट ऑफिसेस, बिल्डिंग. प्रत्येक गावात खेड्यात स्टेटचं रिप्रेझेंटेशन एक गव्हर्नमेंटचं ऑफिस असतं, कुठलंही म्हणजे पंचायत असू द्या किंवा लोकल कुठलं तरी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, PWD, हे रिप्रेझेंटेटिव्ह असतं. त्याच्यात मग असं रिलिजन अलाव करायचं का, हा मुद्दा ह्या दृष्टीने तुम्हाला कसं वाटतं? रायकर यांनी जे काय मत मांडलं की शासकीय कामकाजावर परिणाम न होऊ देता हे सगळं करायला काही हरकत नाही, या मताशी मी सहमत आहे. हा प्रॅक्टिकल भाग झाला, प्रिन्सिपल, ॲज अ मॅटर ऑफ प्रिन्सिपल, जिकडे स्टेट आणि रिलिजन मिक्स होता कामा नये. नाही, मुख्य मुद्दा काय, स्टेट रिलिजन काही असलं तरी व्यक्तीच्या मनामध्ये श्रद्धा ह्या महत्त्वाच्या असतात. आज बहुतांश लोकांच्यामध्ये ईश्वराविषयी श्रद्धा आहे. वैयक्तिक जीवनामध्ये जशाच्या श्रद्धा असतात तसं ते कार्यालयीन वातावरण जे आहे ती व्यक्ती वर्षभर तिथे असते, तर त्या भूमिकेशी म्हणजे तिथल्या त्या वातावरणाशी तिथल्या त्या व्यक्तीच्या श्रद्धा असणं काही वावगं नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे जितक्या श्रद्धा त्याच्या प्रबळ असतात तितकं त्याचं ते प्रकटीकरण असतं.
हे प्रकटीकरण जर का एखाद्या पूजेच्या माध्यमातून होत असेल किंवा एखाद्या धार्मिक विधीच्या माध्यमातून होत असेल आणि त्याचा जर काय समाजावर काय अनिष्ट परिणाम होणार नसेल, शासकीय कामासाठी येणाऱ्या लोकांवर परिणाम होणार नसेल, तर ते निश्चितच चांगलं आहे. त्याला कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही आहे. नाही, पण आणि एक मुद्दा आहे की रायकर बाब बोलले की शनिवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी असे कार्यक्रम करायचे. ही ठीक आहे, पण असं होतंच असं नाही. बऱ्याचशा ऑफिसांनी मी स्वतः बघितले ऑफिसांमध्ये की हे कार्यक्रम वर्किंग डेला करतात. म्हणजे त्याच्यावर कुणाचा प्रतिबंध नसल्यामुळे म्हणजे ठाम भूमिका सरकारची याच्यावर असं म्हणजे असं सर्क्युलर नाही आहे की सुट्टीच्या दिवशी करायचं, असं सर्क्युलर निघालेलं नाही आहे. त्याच्यामुळे जर कामाच्या दिवशी केलं तर एक्झॅक्टली वर्क इज वर्शिप हा जो भाग आहे त्याचं उलट होतं की वर्शिपमुळे काम बाजूला राहतं. वर्शिप बिकम्स द रिझन फॉर नॉट डुईंग वर्क. बऱ्याच वेळी गेलो तर आज म्हणतात आज नाही, आज पूजा आहे, आज मास आहे, त्याच्यामुळे आज तुमचं काम होणार नाही, आज तुम्ही येऊच नका, तुम्ही उद्या बघा. हे मग कसं टॅकल करायचं? नाही, बरोबर आहे. हा मुद्दा निश्चितच विचार करण्यासारखा आहे की आपण ज्यावेळी ईश्वराची भक्ती करत असतो किंवा ईश्वराच्या संदर्भात काहीतरी प्रयत्न करत असतो, त्यावेळी समाजावर किंवा त्याचा राष्ट्राच्या एकूण सगळं जे काही कामकाज आहे त्याच्यावर परिणाम होणार नाही याचा विचार आपण निश्चित शासकीय कर्मचाऱ्यांनी करणं आवश्यक आहे. म्हणजे राष्ट्राची सध्याची स्थिती बघितली तर प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक भारतीय व्यक्तीनं ह्याचा विचार केला पाहिजे की या परिस्थितीमध्ये माझं कर्तव्य काय आहे. तर या कर्तव्याचा पहिला विचार इथे झाला पाहिजे. आणि जर काय आपण पूजा अर्चा करणार असू किंवा असं काही धार्मिक विधी वगैरे करणार असू तर शासकीय कामकाजामध्ये न होता ते सुट्टीच्या कालावधीमध्ये व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास होऊ नये याची काळजी प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून आणि वैयक्तिक समाजाच्या दृष्टिकोनातून त्या कर्मचाऱ्यांच्या म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये काम हॅज ऑलवेज टू बी टॉप प्रायोरिटी. बरोबर. बाकीचं जे काय असेल म्हणजे धार्मिक असेल, बाकीचं जे काय असेल दॅट हॅज टू कम सबसिडरी टू काम. हे महत्वाचं आहे. रामनाथ बाब हांकीच जाता एक ज्यांना गव्हर्नमेंट ऑफिसांनी अशी कितें विधी जाता ऑब्वियसली इट बिकम्स अ पब्लीक म्हणजे इट नो लॉंगर रिमेन्स इन द प्रायव्हेट डोमेन. हे पब्लीक डोमेनमध्ये जातं. त्यांना एक म्हणजे इवन महात्मा गांधीन सुद्धा अशें म्हणिल्लें आहा की द स्टेट शूड लूक आफ्टर सेक्युलर वेलफेअर, हेल्थ, कम्युनिटीज, फॉरेन रिलेशन्स, करन्सी अँड सो ऑन, बट नॉट युअर ऑर माय रिलीजन. दॅट इज एव्हरीबडीज पर्सनल कन्सर्न. आता पर्सनल रिलीजन जे आसा हाजे बद्दल जशे नागेश बाबान म्हणलें की श्रद्धा लोकांनी आसचीच आनी श्रद्धा आसची काय ना हे प्रत्येक मनशाले एक पर्सनल ताजेर कोणाचोच हे आसचें न्ही म्हणजे निर्बंध आसचो न्ही. पूण हीच जी पर्सनल श्रद्धा आसता आनी जी खूबच म्हत्वाची आसता मनशा हे पब्लीक डोमेना वतकीर ताजेर एक वेगळे तरेचो एक इफेक्ट जायना लोकांचेर, पब्लिकाचेर किंवा स्वताचे ते मनशाचेर. हे गव्हर्नमेंट ऑफिसांचे पब्लीक डोमेना रिलीजन वता हे कशें? हाजोच हे उत्तर दिवच्या वेळार तुमकां हाजोच हांव नाण्याची दुसरी बाजू सांगता. ही अशी आसा की गव्हर्नमेंट जी ऑफिस आसा तातूंत तुमी म्हणा तशें सत्यनारायणाची पुजा जाता आनी लादायिनूय जाता. म्हणटकच कितें आसता दुसऱ्या बाजून जर पळयलें जाल्यार ह्या ऑफिसांतले लोक आसा ते एकमेकाच्या रिलीजना बद्दल आदरूय व्यक्त करता अशें दिसून येता. आनी हातूंत एक सर्व धर्म समभाव असो वाडटा. म्हणजे पयशे कलेक्ट करण्या पासून म्हणजे सगळे जे कर्मचारी आसता तांचे कडेन सत्यनारायणाच्या पुजेक पयशे कलेक्ट करूंक वता. पयलीं सगळ्यान पयलीं म्हणजे ते वर्गणी, ताका ते वर्गणी दिता इरिस्पेक्टीव ऑफ लायदायिन्या गायल्या हांव ह्या धर्माचो हांव तुका दिना अशें चडशें केन्नाच जायना. हांवें पळयलां की 2-3 जे वेगवेगळे धर्माची विधी आसतात ताजी कंबायन्ड कलेक्शन जाता आनी ते मागीर हे जाता. म्हणजे हे एक बाजू आसा की हाका लागून म्हणजे एक तरेचें फिलींग वाडटा, एक कॉम्रेडरी आसा, एक धर्मा बद्दल दुसऱ्याचे आदर आसा हें वाडटा. आतां तुमी विचारल्या परत जर फाटीं आयल्यान तुमी विचारला तो प्रश्न पळयलो जाल्यार ती बी म्हणजे सामकी फट अशी म्हणूंक जायना. कित्याक प्रत्येक जाण अशें म्हणा की प्रत्येक जाणा आपलो धर्म आसा तो आपल्या घरा भितर दवरचो, आपल्या उमऱ्या भायर व्हरचो न्ही. म्हाका एक गोश्ट याद जाता ल्हानपणांत हांवें आयकल्ली की पेशवे जे आशिल्ले म्हाका दिसता माधवराव पेशवे ते देव धर्मान खूब अशे बुडिल्ले आशिल्ले आनी 3-3 वरां 4-4 वरां अशें देवाची पुजा अर्चा करताले. तेन्ना तांचो जो रामशास्त्री प्रभुणे म्हणून आशिल्लो की तुमकां जर राज्य चलोवपाचें आसा जाल्यार देव धर्माचो तुमी जे देवकृत्य करता त्या वेळ कमी करा.
पूण तुमकां जर तातूंतच पडूंक जाय जाल्यार तुमी राज्यकारभार सोडून काशीक वचा अशें तांणी एक तेन्ना एक रिमार्क मारिल्लो. दिस इज रिमार्क इज फॉर एक्सेस न्ही एक्सेस तेंच म्हणटा पूण हे इन टर्म्स ऑफ तुमी विचारलें तें एक्सेस ना, तें केन्नाय जाता आनी तें वर्साक एकदां किंवा दोनदां जाता. एक सत्यनारायणाची पुजा म्हणा किंवा गणेश चतुर्थी आसता ती म्हणा किंवा लादायीन म्हणा मास म्हणा अशें. आनी म्हज्या कोतान हें जर एक केन्नाय जाता आनी ताका जर परत हांवें म्हळां तशें एक म्हणजे जे जनरल पब्लीक आसा तांकां कांय डिस्टर्बन्स जायना एक. दुसरें म्हणजे तातूंतल्यान कोणाच्यो धार्मीक भावना दुखवना जाल्यार दुसरें. जाल्यार अशें करपाक म्हजें तरी कांय अशें वावगें अशें मत ना. कित्याक सार्वजनीक गणपती जी आसा ती संकल्पना हांवें खुबदां पळयलां की सार्वजनीक गणपतीन फक्त हिंदू धर्माचेच आसता अशें न्ही, की त्या ग्रुपान केन्ना केन्ना दुसऱ्या धर्माचे आसता अशें दिसता. एक ऑफिसाची टीम आसता ती सगळी टीम काम करता. म्हणटकच अशें जर कोणाक त्रास जायना, धार्मीक भावना दुखयना, कितें अनुचित प्रसंग घडटलो अशी चिन्नां दिसना जाल्यार तें जरूर जावचें. आनी मुख्य म्हणजे जर अशी सर्वधर्म समभाव वाडीक लागता जाल्यार तें जरूर जावचें अशें म्हाका दिसता. रमण बाब तुम्ही म्हणले की पैसे कलेक्ट करप सुद्धा लोक बरोबर वतात. हांगच्यान एक मुद्दो तो नागेश बाबाक विचारता हांव की पैसा आला की त्याच्याबरोबर बऱ्याच बाकीचे हे येतं. मागे मला माझ्या मित्राने म्हटलं होतं की त्यांनी कुठल्या तरी पोलीस स्टेशन किंवा कशावर कुठल्या तरी ऑफिसला सार्वजनिक गणपतीबद्दलचे अकाउंट मागितले होते. तर त्याला म्हणे उत्तर आलं की हे गव्हर्नमेंटचा भाग नाही आहे, हे करतात त्याच्यामुळे इथे पैशाचं हिशोब मिळणं आम्हाला देणं शक्य नाही आहे, म्हणजे थ्रू द गव्हर्नमेंट प्रोसेस. आता हा भाग असा होतो की याच्यात कदाचित एक्स्टॉर्शन होऊ शकतं. पैसा जे कलेक्ट करणं असतं त्याच्यात एक्स्टॉर्शन होऊ शकतं किंवा एक कंपल्शन होतं लोकांवर कुठे उद्या आपलं काम आहे म्हणून आज पैसे देऊया आणि मग त्या पैशाचा अकाउंट राहत नाही. हे बऱ्याच ठिकाणी घडलेलं आहे. कदाचित उघडं झालं नसेल पण घडलेलं आहे माहिती आहे. तर हे हा भाग कसा मग टॅकल करायचा त्याच्यावर मग गव्हर्नमेंटचा काहीतरी कंट्रोल असायला पाहिजे की नाही, कारण गव्हर्नमेंट प्रिमायसेस मध्ये हे होतं. बरोबर, अत्यंत चांगला महत्त्वाचा प्रश्न आहे हा. हे सगळं होतं हे चांगल्यासाठी आहे, पूजा अर्चा करणं काही वाईट नाही आहे, हे सगळ्या गोष्टी योग्य आहेत. पण हे कशा पद्धतीनं होतं याच्यावर विचार केला पाहिजे. म्हणजे आता एखाद्या कार्यालयामध्ये जर काय पूजा आहे तर पूजा आहे म्हणून त्या कार्यालयाशी संबंधित ठेकेदार असतात तर त्यांच्याकडून वर्गणी गोळा केली जाते. किंवा काही ठिकाणी तर मी असं बघितलेलं आहे की पोलीस ठाण्याचा जर काय एखादी पूजा अर्चा असेल तर त्या दिवशी त्याच्या अगोदर 1-2-3 दिवस पोलीस रस्त्यावर उभं राहून वाहनधारकांना अडवून पैसे घेतात. तर ही पद्धत चुकीची आहे. आपण पूजा अर्चा करतो कशासाठी, तर आपली धर्मभावना वाढावी, आपल्या ईश्वराप्रतीची श्रद्धा वाढावी, ईश्वराची कृपा आपल्यावर व्हावी या दृष्टिकोनातून आपण पूजा अर्चा करतो किंवा काही धार्मिक विधी वगैरे करतो. तर अशा पद्धतीनं जर आपण धार्मिक विधी करणार असू तर ईश्वराची कृपा आपल्यावर होईल का, तर निश्चितच नाही. ही पद्धत चुकीची आहे. आपणाला जर काही एखादा विधी करायचा असेल, काहीतरी पूजा अर्चा करायची असेल तर मी काय केलं पाहिजे की माझ्याच खिशातले पैसे कसे खर्च होतील त्याच्यामध्ये. आपण अशी ही वर्गणी हा त्याचा चांगला शब्द आहे, पण आतून हे सगळं बघितलं तर जे खंडणीचं जे स्वरूप आहे की एखाद्या ठेकेदाराला हे करणं तो नाही म्हणू शकत नाही. रोजचे संबंध असतात, आर्थिक व्यवहार त्याच्याशी निगडीत असतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं करणं मला ब्रेक घ्यायला आय हॅव टू टेक अ ब्रेक. तर वी विल कम बॅक टू दिस ब्रेक आफ्टर दिस व्हेरी इश्यू म्हणजे ऑफ डोनेशन्स ऑफ वर्गणी. व्ह्युअर्स टिल वी कम बॅक आफ्टर द ब्रेक. कीप वॉचिंग प्रुडंट मीडिया, कीप वॉचिंग जनोस्पीक.